अशा अनेक पुरस्कारांनी सन्मानित असं व्यक्तिमत्व आज आपल्याला मार्गदर्शनासाठी लाभलेलं आहे. आपण अधिक वेळ न दवडता महाजन सरांना विनंती करूया, त्यांनी आपल्या व्याख्यानाला सुरुवात करावी. भरड धान्य एक उत्कृष्ट पौष्टिक अन्न. सर्व मान्यवर जे या कार्यक्रमासाठी स्वागतासाठी उपस्थित राहिले त्यांचे मनपूर्वक आभार. यानंतर लगेचच व्याख्यानाला सुरुवात होत आहे. व्याख्यानाचा विषय आहे भरड धान्य एक पौष्टिक अन्न. सगळ्यांना शुभ संध्या. मी आशा करतो की माझा आवाज शेवटपर्यंत जातोय. सर्वप्रथम मी माझ्या वतीने, विनोद यांच्या वतीने आणि आमच्या संस्थेच्या वतीने, केंद्रीय तटीय कृषी अनुसंधान संस्था गोवा यांच्या वतीने तुम्हा सगळ्यांचे आभार मानतो की आम्हाला या ठिकाणी तुम्ही आमंत्रित केलं आणि तुमच्याशी मला आठवतं राज्यस्तरीय हे जे बालवैज्ञानिक कार्यक्रम होत असतील, पण मला कधी त्याचा अनुभव घेता आला नाही. खेडेगावातल्या एका छोट्याशा शाळेत असताना या गोष्टींचा कधी अनुभव मिळाला नाही. तर आज या ठिकाणी इतके विद्यार्थी आहेत, याच्यात कितीतरी होतकरू वैज्ञानिक लपलेले आहेत आणि अशा पद्धतीचे प्लॅटफॉर्म हे किती महत्वाचे आहेत याची आपल्याला कल्पना आली असेल. अधिक वेळ न दवळता आपण आजच्या कार्यक्रमाला आणि लेक्चरला सुरुवात करूया. तर आजचा जो टॉपिक आहे तो भरड धान्य श्री अन्न एक उत्कृष्ट पौष्टिक अन्न. माझ्यासोबत श्री विनोद उबरहांडे हे सुद्धा आहेत. तर अर्ध प्रेझेंटेशन आणि अर्धी माहिती मी देईल, त्यानंतरचं उरलेलं जे काही व्याख्यान आहे ते विनोद आपल्याला देतील. आता आपल्याला भरड धान्य म्हणावं की लघु तृणधान्य म्हणावं की मिलेट्स म्हणावं, आंतरराष्ट्रीय मिलेट वर्ष 2023 साजरं झालं आणि आपण ह्या गोष्टी कानावर सतत ऐकतोय. तर मग यांना नेमकं म्हणावं तरी काय? आता भरड तुम्हाला सगळ्यांना आपला जो जुनं जातं की आपली आई रात्री 3 वाजता उठल्यानंतर त्या जात्याने अन्न भरडायची. मग ते डाळ वगैरे जे तयार होतात, पीठ वेगळा भाग, पण जे भरड तयार होते, हरभरा आहे, तूर आहे, यांच्या ज्या डाळी तयार होतात त्याला आपण मुख्यतः भरड धान्य म्हणतो. त्यानंतर तृणधान्य, गहू, तांदूळ या सगळ्या गोष्टींना, मका, आपण तृणधान्य म्हणत असतो. आणि मिलेट्सच्या नावामध्येच तुम्हाला मिली म्हणजे एक आपण गणितामध्ये शिकतो की मोजमाप करण्याचं एक ते नापक आहे. तर मिली म्हणजे छोटा. तर मिलेट्स याचा अर्थ एक ते निर्देशांक आहे की त्याचा आकार किती असेल, त्याची लांबी किती असेल. पण शेक्सपियरने म्हटलंच आहे नावामध्ये काय आहे. तर कोणी याला भरड धान्य म्हणू शकतं, कोणी याला लघु तृणधान्य म्हणू शकतं, तर कोणी याला मिलेट्स म्हणू शकतं. तर मोठं आपण जर लक्षात ठेवायचं म्हटलं तर आपण जे तृणधान्य किंवा मिलेट्स असतो ते पूर्ण दाण्याच्या पीठ करून किंवा ते तसं खाल्लं जातं. भरड धान्य किंवा तृणधान्य हे आपण त्याला डाळी बनवतो. आता लघु तृणधान्य किंवा मिलेट्स हे काही आजची पिकं नाही आहेत, याला हजारो वर्षांचा जुना इतिहास आहे. कोरियन आयलँड्स किंवा द्वीपकल्पांमध्ये बाजरी ह्या पिकाच्या लागवडीचा जो संदर्भ आहे तो 3500 ते 2000 येशू ख्रिस्त यांच्या जन्मापूर्वीचा आहे. म्हणजे 5000 वर्षापूर्वी बाजरी त्या द्वीपकल्पांवर लागवड व्हायची. त्यानंतर आपला जो ग्रंथ आहे, जुने ग्रंथ आहेत, या ग्रंथांमध्ये देखील आपले जे लघु तृणधान्य आहेत या सगळ्यांचा तुम्हाला उल्लेख दिसेल. फॉक्सटेल मिलेट,
त्यालाच आपण प्रियांगव असं म्हणायचो. बान्याड, अनवा, काळी रागी याला श्यामका असं देखील म्हटलं जायचं. भारतीय कास्ययुगात 4,500 वर्षापूर्वी लघु तृणधान्यांचा वापर हा दाखवला जातो. उजव्या बाजूला तुम्हाला काही पिक्चर्स दिसतील, त्यामध्ये त्या गोष्टींचा उल्लेख आहे. तर अगदी 50 वर्षापूर्वी म्हणजे आपला देश स्वतंत्र झाला आणि त्यानंतर 20 वर्षांनंतर पर्यंत जोपर्यंत हरित क्रांती आली नाही, 1970च्या दशकांमध्ये ज्या वेळेस तांदूळ, गहू यांचं उत्पन्न खूप वाढलं, अगदी तोपर्यंत मिलेट्स आणि लघु तृणधान्य यांचं जे कल्टिवेशन होतं ते खूप प्रमाणात होत होतं. पण त्यावेळेस आपली लोकसंख्या इतकी असल्यामुळे पोट भरणं हे आपल्यासाठी जास्त महत्वाचं होतं आणि म्हणून हरित क्रांतीने अन्नधान्य याचं उत्पन्न आणि अवेलेबिलिटी वाढवली. पण गहू, तांदूळ यांच्या उत्पन्न वाढल्यानंतर आपण जी आपली पिकं होती, मिलेट्स होती, त्यांना कुठेतरी मागं विसरत गेलो. पण हे लघु तृणधान्य हवामानातील बदल आता आपण आजकाल अनुभवतो की अचानकच पाऊस पडतो, अचानकच एक दिवस खूप थंड असतो, अचानक एक दिवस खूप गरम असतो. आता ह्या बदलांमध्ये आपल्याला अशी पिकं हवी आहेत जी ह्या बदलांना टिकून राहतील. असा बदल जरी झाली तरी त्यांचं उत्पन्न खूप येईल. मग भारत देशाने राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय पातळीवर यात खूप मोठा पुढाकार घेतला. तर आंतरराष्ट्रीय वर्ष 2023 हे मिलेट वर्ष होण्याच्या अगोदर भारत देशाने राष्ट्रीय मिलेट वर्ष 2018 हे साजरं केलं. त्यावेळेस आपण जे काही न्यूट्री सिरियल्स म्हणतो, तृणधान्य म्हणतो, मोठी तृणधान्य म्हणतो, याला पुन्हा भारत देशाने ब्रँड केलं आणि त्याला आपण न्यूट्री सिरियल्स म्हणायला लागलो की असे तृणधान्य जे पौष्टिक दृष्ट्या सधन आहेत. आणि 2018ला हे एक राष्ट्रीय वर्ष मिलेट वर्ष म्हणून घोषित करण्यात आलं. त्यावेळेस पहिल्यांदा 1 फेब्रुवारी 2023 मध्ये बजेट भाषणामध्ये श्री अन्न याचा वापर केला गेला. आता श्री अन्न, श्री म्हणजे आपण जे काही दैवी गोष्टी असतात, प्रसाद असतो, त्याला आपण श्री म्हणत असतो. तर ह्या अन्नाला देवाचा प्रसाद एवढा महत्वाची उपमा ही दिली गेलेली आहे. तर श्री अन्न हा शब्द येण्याच्या अगोदर श्री धान्य हा शब्द डॉक्टर खादरवल्ली यांनी, ज्यांना आपण मिलेट मॅन ऑफ इंडिया म्हणतो, त्यांनी दिला होता. पण त्यानंतर याला श्री अन्न देखील म्हटलं जातं. तर हे एक अजून नाव लघु तृणधान्य, मिलेट्स आणि श्री अन्न आपण याला म्हणू शकतो. यालाच आपण सुपर फूड म्हणतो की ज्यामध्ये खूप पौष्टिकता असते. त्यानंतर मॅजिक ग्रेन्स देखील आपण याला म्हणतो आणि या ग्रेन्स मध्ये आपली प्रतिकार क्षमता वाढवणारी अन्नधान्य सुद्धा असतात. भारत देशाने 2018 राष्ट्रीय मिलेट वर्ष साजरं केल्यानंतर भारताच्या मागणीनुसार 3 मार्च 2021 ह्या रोजी राष्ट्र महासभेने केलेल्या मंजूर अशा ठरावात 2023 मध्ये लघु तृणधान्य यांना राष्ट्रीय पातळीवर एक नवी ओळख मिळाली आणि 2023ला आंतरराष्ट्रीय मिलेट वर्ष म्हणून याला घोषित करण्यात आलं. तर जवळपास 150 देशांनी याला सपोर्ट केला, वोट केलं आणि त्यानंतर श्री युनायटेड नेशन संयुक्त राष्ट्राने या वर्षाला 2023ला नुकतंच ते संपलं आणि आंतरराष्ट्रीय मिलेट वर्ष आपण साजरा करतोय. पण या ठिकाणी असं नाही की एक वर्ष संपलं आणि मिलेट आणि त्याचा प्रचार प्रसार हा संपला. तर हळूहळू या गोष्टींचा प्रचार प्रसार पुन्हा हा चालूच राहील. आंतरराष्ट्रीय मिलेट वर्ष साजरं करण्याची जी मुख्य जबाबदारी होती ती फूड अँड ऍग्रिकल्चरल ऑर्गनायझेशन रोम, इटली ह्या संस्थेला दिली गेली होती. तर त्यांनी राष्ट्र पातळीवर किंवा आंतरराष्ट्रीय पातळीवर भरपूर असे कार्यक्रम आयोजित करण्यात आले आणि याचा सगळ्यात मोठा फायदा म्हणजे लोकांना याच्या पोषण आणि आरोग्याचे फायदे सांगण्यात आला. सोबतच हे पीक हवामान बदलास अनुकूल आहे आणि प्रतिकूल परिस्थितीवर हे मात करून आपल्याला उत्पन्न देत असतं. त्याच पद्धतीने ह्या पिकांना आपण C4 असे म्हणतो. म्हणजे तुम्ही बघितलं असेल बऱ्याचदा मक्का आहे किंवा बाजरी आहे, यांच्यामध्ये चारा खूप तयार होतो. आपल्याला फक्त आपलीच काळजी नाहीये तर आपल्या
शेतकऱ्याजवळचे जनावर असतात किंवा लाईव्ह स्टॉक असतो तेही तितकेच महत्वाचं असतं. त्यांना सुद्धा अन्न मिळणं हे खूप महत्वाचं आहे. तर भात, गहू या पिकांमधनं जितका चारा मिळतो त्यापेक्षा कितीतरी पटीने अधिक चारा ह्या मिलेट पिकामधनं मिळत असतो. आणि याचं कल्टिवेशन हे जेवढे विकसनशील देश आहेत किंवा अंडर डेव्हलप्ड आपण म्हणतो त्या देशांमध्ये सगळ्यात जास्त याचं कल्टिवेशन होत असतं. आता तुम्ही जर जागतिक परिस्थिती बघितली की हे जे पिकं आहेत कसे कसे घेतले जातात, तर आशिया खंडामध्ये याचं क्षेत्र 16% आहे. जगभरात जेवढं उत्पन्न होतं 23% एवढं आहे. ऑस्ट्रेलिया, न्यूझीलंड यामध्ये खूप कमी प्रमाणात हे घेतले जातात, फक्त 1%. आणि आफ्रिकामध्ये तुम्ही बघणार सगळ्यात जास्त हा एरिया 68% मिलेट्सच्या या पिकांना अंडर कल्टिवेट केला जातो. तसंच उत्तर अमेरिका आणि जे विकसित देश आहेत त्याच्यामध्ये हे पिकं खूप कमी प्रमाणात लावली जातात. जर भारताची परिस्थिती तुम्ही बघितली तर सगळ्यात मुख्य पीक भारत देशामध्ये मिलेटमध्ये बाजरी हे आहे. तर बाजरी जवळपास 10 मिलियन टन एवढं आपलं उत्पन्न आहे. आणि देशात जेवढं काही मिलेट पिकाचं उत्पन्न होतं त्यापैकी 60% हे फक्त बाजरी पीक उत्पन्न कंट्रीब्यूट करतं. त्यानंतर दुसरं ज्वार, मग रागी आणि मग इतर मायनर मिलेट्स. तर या संदर्भात आपण थोडीशी माहिती मिळवून घेऊया. बऱ्याचदा आपल्याला हा प्रश्न पडतो की ह्या आपण मिलेट्स म्हणतो त्यांना मराठी नावं काय आहेत, त्यांची सायंटिफिक नावं काय आहेत. तर हे तृणधान्यांना 2 गटांमध्ये विभागलं गेलंय, मोठी तृणधान्य आणि छोटी किंवा लघु तृणधान्य. त्याला आपण प्रमुख तृणधान्य किंवा दुय्यम तृणधान्य म्हणू. तर प्रमुख जे तृणधान्य आहेत ते 3 आहेत, ज्वारी, बाजरी आणि नाचणी. तर ज्वारीला आपण सोरगम म्हणतो, बाजरीला पर्ल मिलेट म्हणतो, नाचणीला फिंगर मिलेट असं म्हणत असतो. आणि जे मायनर मिलेट्स आपण म्हणतो, जे दुय्यम मिलेट्स म्हटले जातात, त्यामध्ये फॉक्सटेल मिलेट त्याला राळा किंवा कांगी आपण म्हणतो, लिटल मिलेटला कुटकी सावा म्हणतो, कोडो मिलेटला आपण कोडोच म्हणत असतो, ब्राऊन टॉप मिलेटला मकरा किंवा मुरत म्हणतो, बानयार्ड मिलेटला आपण बरटी किंवा भकर होतो जे आपण उपवासाला खात असतो, प्रोसो मिलेटला आपण वरी म्हणत असतो. आता प्रत्येक पिकाची आपण थोडीशी माहिती जाणून घेऊया. ज्वारी हे पीक आपल्याला सगळ्यांना माहितीच आहे. किनारपट्टी भागात ह्या पिकाचा वापर खूप कमी केला जातो, पण ज्या ठिकाणी शुष्क वातावरण आहे त्या ठिकाणी तुम्हाला ज्वारी किंवा ज्वारीची भाकर हे मुख्य अन्न म्हणून सापडेल. अजूनही गावामध्ये ज्वारीची भाकरी आणि बाजरीची भाकर हे एक मुख्य अन्न म्हणून आहे. तर यामध्ये आपल्याला अन्नच नाही तर याचा चारा देखील मिळत असतो आणि याचा उपयोग आपल्याला जैव इंधन बायोफ्युएल करण्यासाठी सुद्धा म्हणतो. तर यामध्ये खूप प्रकारची प्रथिने असतात, प्रोटीन्स असतात, फायबर असतात, थायमिन, रायबोफ्लेविन, फॉलिक ऍसिड, कॅरोटीन आणि विविध प्रकारचे जे मूलद्रव्य असतात, पोटॅशियम, कॅल्शियम, फॉस्फरस, आयरन, लोह, झिंक आणि सोडियम यांची मात्रा खूप प्रमाणात असते. आता सहज आपल्याला आपण कधी डॉक्टरकडे गेलो तर कॅल्शियमचे टॅबलेट्स लिहून दिल्या जातात, आयरनचे टॅबलेट्स लिहून दिले जातात, फॉलिक ऍसिडची टॅबलेट लिहून जातात. असं म्हटलं जातं जगात सगळ्यात चांगलं औषध हे अन्न असतं. पण आपली लाईफस्टाईल अशी आजकाल झालेली आहे की आपण अन्नात औषध शोधत आहोत तर औषधांमध्ये अन्न शोधतोय. तर आजकाल कॅल्शियम टॅबलेट का लागते? कारण की आपण कॅल्शियम युक्त अन्न कमी खातो. आपण आयरन हे का आपल्याला बऱ्याचदा औषधांमध्ये डॉक्टर लिहून देतात? कारण की आपण अन्नाद्वारे त्याचं सेवन कमी करतो. तर आज माझा मेसेज तुम्हा सगळ्यांसाठी हे राहील की आपण औषधांपेक्षा अन्नावर, पौष्टिक अन्न खाण्यावर जास्त भर दिला पाहिजे. तर मिलेट्सचा जितका चांगला आणि योग्य वापर आपल्याला आपल्या अन्नामध्ये करता येईल तेवढा आपला औषधांवरची जी डिपेंडन्सी आहे ती कमी होईल. त्यानंतर बाजरी. आता बाजरीला आपण इंग्रजीमध्ये पर्ल मिलेट म्हणतो. पर्ल म्हणजे मोती. तर याचे दाणे तर तुम्ही बघितले ते हे मोत्यासारखे दिसतात आणि छोटे छोटे दिसतात, म्हणून याला आपण पर्ल मिलेट देखील म्हणतो. यामध्ये प्रोटीन, आता बऱ्याचदा काही विद्यार्थी जिम करतात, त्यांना प्रोटीन पावडर बऱ्याचशा गोष्टी खातात, बॉडी बनवायचा शौक असतो. पण अन्नधान्यांमध्ये असे काही अन्न आहेत जसं बाजरी आहे, त्यामध्ये प्रोटीन 12 ते 16% ते 40%, 12 ते 16% इतकं प्रोटीन असतं. आणि जवळपास तांदूळ या पिकापेक्षा कितीतरी पटीने प्रोटीन या बाजरीमध्ये असतं. आपल्याला तांदूळ हे पीक जास्त करून कार्बोहायड्रेट्स देतं, कार्बोदके देत असतं, पण प्रथिनं कमी देत असतं.
तर बाजरी हे पीक आपल्याला प्रथिने जास्त देत असतं. बऱ्याचदा आपण आत्मसात करतो, पण आयुष्यात याचं अनुकरण आपल्याला करता येत नाही. तर छोट्या छोट्या गोष्टी आपण कशा पद्धतीने आपल्या आयुष्यात बदलाव आणू शकतो की जेणेकरून आपण मिलेट्सचं सेवन जास्तीत जास्त करू. बाजरी हे पीक तुम्हाला आठवत असेल की हिवाळ्यामध्ये अधिक खाल्लं जातं, कारण की आपण एक बाजरीची भाकर किंवा दीड बाजरीची भाकर खाल्ली की आपलं पोट भरतं आणि ती गरम असतात म्हणतात. उन्हाळ्यामध्ये आपण जास्त बाजरीची भाकर खात नाही, कारण याच्यामध्ये जो फॅट कंटेंट आहे ते खूप जास्त असतं. त्यामुळे याचा उपयोग अधिक ऊर्जा मिळवण्यासाठी आपण करत असतो. ज्यांना फॅट किंवा हृदयविकार वगैरे ह्या गोष्टी असतात त्यांनी ह्या गोष्टींचं सेवन थोडं कमी करावं. बट मुलांनी किंवा जे अधिक शेतकरी आहेत किंवा आपण अधिक वर्कआउट करतो, आपल्याला ऊर्जेची गरज असते, त्यांनी बाजरीची भाकर हे एकदम चांगलं अन्न आहे. तसंच यामध्ये फायबर 11% असतं. फायबर हे आपलं कॉन्स्टिपेशन होण्यासाठी खूप महत्वाचा घटक असतो आणि दुसऱ्या अन्नांच्या कंपॅरिझन मध्ये आपण पर्ल मिलेटचं जर सेवन केलं तर ह्या गोष्टींमध्ये आपल्याला खूप सोय होते. त्यामध्ये आतड्यांमध्ये, इंटेस्टाईन मध्ये याचा ट्रान्झिट वेळ वाचतो. अन्न त्या आतड्यांमध्ये राहण्याचा वेळ वाढत असतो. जेवढं वेळ अन्न त्या आतड्यांमध्ये जास्त राहील तेवढं त्याचं पचन किंवा डायजेशन जास्त होईल. आणि कॅल्शियम हे जे मी तुम्हाला बोललो की डॉक्टर सहज आपल्याला कॅल्शियम टॅबलेट लिहून देतात, कॅल्शियम सिरप मुलांना लिहून देतात, तर बाजरीचं सेवन केल्याने कॅल्शियम वगैरे याचा इंटेक आपला खूप वाढतो आणि याच्याशी निगडीत जे काही आजार आपल्याला होत असतात ते होत नाही. त्याचप्रमाणे यामध्ये बी कॉम्प्लेक्स, नियासिन, B3 याचं खूप प्रमाण असतं. त्यानंतर रागी. मला अजूनही आठवतं की माझी आई मावशी ज्यावेळेस शेतामध्ये काम करायला जायचे आणि शनिवारच्या दिवशी बाजार असायचा, 7 दिवस काम केल्यानंतर त्यांना काही 1 रुपया भेटायचे आणि त्या 1 रुपयामध्ये काही पैसे देऊन ही लाल बाजरी किंवा लाल ज्वारी आपण म्हणायचो, रागी, ती भेटायची. पण त्यावेळेस हे अन्न एक दुय्यम अन्न समजलं जायचं की लाल जी ज्वारी आहे ते गरीब लोकांचं अन्न आहे अशा पद्धतीने समजलं जायचं. पण याच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन आपला हा बदललाच आहे. हे एक पौष्टिक अन्न आहे. तर रागी एक अनिश्चित भविष्यासाठी एक निश्चित पीक आहे. हे का? कारण की येणाऱ्या काळामध्ये हवामानातले जेवढे बदल आहेत तुम्ही सगळे अनुभवतायत. अचानक गरम होणे, अचानक खूप पाऊस पडणे, अचानक थंड हवा सुटणे. तर आपण आपल्याला तर प्रोटेक्ट करू शकतो, पण शेतामध्ये जे काही पिकं असतात त्यांना काय होणार? तर ह्या पिकांमध्ये मुळातच अशी क्षमता असते की ते पाणीमध्ये जे बदल होतात, वातावरणातले बदल होतात, यांना ते मात करू शकतात. तर रागी हे एक तसं पीक आहे. तर याच्यामध्ये फॅट पर्सेंटेज कमी असतं. बाजरीमध्ये फॅट खूप जास्त असतं पण याच्यामध्ये खूप कमी असतं. पण 8% पर्यंत प्रथिने या रागीमध्ये असतात. तर फिंगर मिलेट तुम्ही बघणार की हे जे पॅनिकल आहे ते आपल्या हाताच्या बोटांसारखं दिसतं, फिंगर सारखं दिसतं, म्हणून त्याला फिंगर मिलेट म्हटलं जातं. तर यांची नावं जी आहे यांच्या मागे सुद्धा बऱ्याचशा गोष्टी लपलेल्या आहेत. त्यानंतर मायनर मिलेट्स मध्ये आपण येऊया. कोडो मिलेट, याला म्हणतो आपण कोदॉन म्हणतो किंवा कोडो देखील म्हणत असतो. यामध्ये सगळ्यात जास्त दुष्काळ प्रतिरोधक क्षमता असते. कमीत कमी पाणी, अधिक उष्ण हवामान, यामध्ये हे येणारं पीक आहे. यामध्ये बी जीवनसत्व खूप प्रमाणात असतं आणि लेसिथिनचं सुद्धा यामध्ये जास्त प्रमाण असतं. याच्यामध्ये अँटी न्यूट्रिएंट्स सुद्धा असतात किंवा बरेच अँटी न्यूट्रास्युटिकल्स आपण म्हणतो, अँटीऑक्सिडंट्स म्हणतो. बऱ्याचदा आपल्या शरीरामध्ये काही वाईट गोष्टी तयार होतात, तर त्यांना, त्या रॅडिकल्सला न्यूट्रलाइज करण्याचे काम हे अँटीऑक्सिडंट्स करत असतात. आपण कमी वयातच म्हातारे दिसायला लागणं हे स्ट्रेस किंवा रॅडिकल्स बनणं एक कारण असतं. तर ते रॅडिकल्स ला मारण्याचं काम किंवा न्यूट्रलाइज करण्याचं काम अँटीऑक्सिडंट्स करत असतात. तर फळांमधनं तर आपल्याला भेटतंच, पण हे जे काही मिलेट्स आहेत यांच्यातनं सुद्धा आपल्याला अँटीऑक्सिडंट्स हे अधिक प्रमाणात मिळत असतात. त्यानंतर आहे वरी. आपण म्हणतो याला प्रोसो मिलेट, चेन्ना किंवा बारी. यामध्ये प्रथिन 12% असतं. 12% म्हणजे तर तुम्ही 100 ग्राम
जर वरी खाल्ली तर त्यामध्ये तुम्हाला 12 ग्राम हे प्रथिनं मिळू शकतात. याचा सगळ्यात मुख्य असा फायदा आहे की आजकाल तुम्हाला बरेच मुलांमध्ये विविध प्रकारचे आजार दिसतील. डिमेन्शिया असेल, ऑटिझम असेल, भरपूर प्रकारचे आजार असतात. तर आपल्या मज्जासंस्थेला चांगलं ठेवण्याचं काम या जे वरी पीक आहे किंवा याचं सेवन केल्याने आपल्याला होऊ शकतो. त्याच पद्धतीने काही स्किन डिसीज असतात ज्याला आपण पेलाग्रा म्हणतो. तर याच्यामध्ये काही असे घटक असतात, नियासिन वगैरे, ते आपल्या स्किन डिसीजेसला कमी करण्याचं काम करत असतात. आणि त्याचप्रमाणे हाडे मजबूत करणं, हृदयविकार किंवा यकृताचे आजार यांच्यापासनं आपल्याला वाचवत असतं. वजन यामुळे कमी होत असतं. त्यानंतर फॉक्सटेल मिलेट, फॉक्स आणि त्याची शेपटी, त्या पद्धतीने हे मिलेट आपल्याला दिसत असतं. तर त्याचा तुम्ही जर पॅनिकल बघितलं, त्याचा आकार हा फॉक्सच्या शेपटीसारखा दिसत असतो, म्हणून त्याला आपण फॉक्सटेल मिलेट देखील म्हणतो. राडा कांगी हे सुद्धा एक असं पीक आहे जे दुष्काळग्रस्त भागांमध्ये चांगलं येऊ शकतं. आता येणाऱ्या काळात पावसाचं प्रमाण हे कमी जास्त होणारच, उष्णता ही वाढणारच. तर यामध्ये आपल्याला असे पिकं पाहिजेत. आता तुम्ही सहज बघू शकतात की आंब्या पिकाला अजूनही तितका मोहर आलेला नाहीये, कारण की ह्या वेळेसपर्यंत आंब्याला फुल चांगले यायला पाहिजे होते. मागच्या कितीतरी वर्षापासून आपण बघतोय की आंबा हे पीक तितकं चांगलं नाहीये. का? कारण की याला हवामानातील हे बदल कारणीभूत आहेत. तर ह्या बदलांना हे पिकं रिस्पॉन्स देतात. पण हे जे राळा, कांगी, मिलेट्स आहेत हे अशाही वातावरणामध्ये खूप उत्पन्न आपल्याला देत असतात. त्यानंतर लिटल मिलेट, कुटकी सावा, तर हे लघु तृणधान्यांमध्ये सगळ्यात छोट्या आकाराचं हे मिलेट आहे, म्हणून त्याचं नावच लिटल मिलेट आहे. त्याचा आकार तुम्ही जर बघितलं तर एकदम छोटे छोटे दाणे असतात. हे समशीतोष्ण किंवा उष्णकटिबंधीय प्रदेशांसाठी एक अनुकूल असं पीक आहे आणि याला खूप कमी कालावधी लागतो. म्हणजे जसं एखाद्या पिकाला 120 दिवस लागतील किंवा 4 महिने लागतील, त्याला फक्त 2 महिने किंवा 2.5-3 महिन्यामध्ये हे पीक येत असतं. आणि याच्यामध्ये फायबरचं प्रमाण खूप असतं, 7.7%. आणि फायबरमुळे आपल्या पचनशक्ती ही चांगली वाढत असते आणि कॉन्स्टिपेशन रिलेटेडच्या ज्या व्याधी असतात त्याच्यापासून आपण वाचू शकतो. आणि तांदूळ या पिकापेक्षा याच्यामध्ये फायबर खूप प्रमाणात असतं. आणि शेवटून दुसरं बरटी भगर. आपण सगळे उपवास करत असतो, उपवासाच्या वेळेस आपण भगर ही खात असतो. तर याला म्हणतो आपण बाण्यान मिळेल किंवा सानवा. तर ही एकदम जलद वाढणारं पीक आहे. लवकर याच्यामध्ये मॅच्युरिटी येते किंवा परिपक्वता येते आणि याचा चारा खूप प्रमाणात तयार होत असतो. तर आपण ग्रेन्स आणि त्यासोबतच चारा, जनावरांसाठी किंवा लाईव्हस्टॉकसाठी चारा हे याच्यातनं आपण मिळवू शकतो. कच्च्या फायबरचा हा समृद्ध स्रोत आहे. सो रॉ फायबर जे असतात याच्यामध्ये खूप असतात आणि इतर 100 ग्रॅम मध्ये 5 मिलीग्राम एवढं आयरन, त्यानंतर विटामिन B1 आणि B3 हे खूप प्रमाणात आढळले जातात. तसंच यामध्ये अँटीऑक्सिडंट्स खूप प्रमाणात असतात. मी तुम्हाला सांगितलं की अँटीऑक्सिडंटचं काम असतं की आपल्या शरीरात जे काही रॅडिकल्स असतात किंवा वाईट गोष्टी असतात त्यांना न्यूट्रलाइज करण्याचं काम हे अँटीऑक्सिडंट्स करत असतात. त्यानंतर ब्राऊन टॉप मिलेट, मुरत किंवा मकरा याला आपण म्हणत असतो. तर आयरन, लोह, आता तुम्ही जर उत्तर भारतात गेले तर बऱ्यापैकी स्त्रिया ज्या असतात त्या ॲनेमिक असतात किंवा त्याच्यामध्ये लोहची कमतरता असते, कारण तो आपल्या अन्नाद्वारे लोहाचं प्रमाण जेवढं जायला पाहिजे तेवढं जात नाही. तर ब्राऊन टॉप मिलेट किंवा हे मिलेट्स यामध्ये आयरन किंवा लोह हे खूप प्रमाणात असतं. आणि त्याच पद्धतीने इतर रक्तातील लिपिड पातळी कमी करणारे जे काही गुणधर्म असतात हे या ब्राऊन टॉप मिलेटमध्ये असतात. तर या अर्ध्या प्रेझेंटेशन मध्ये आम्ही एक संकल्पना अशी ठेवली होती की तुम्हाला मिलेट्स काय असतात, आपण त्याला काय म्हणतो, त्याचं नाव काय आहे, कोणते कोणते पिकं असतात, आपल्याला सगळं आपण बघितलेलं आहे, वाचलेलं आहे, किंवा आजी बाबा आपण गावात शेतकरी आपल्याला सांगत असतात, पण त्यांचं मराठी नाव काय, इंग्रजी नाव काय, त्यांचे गुणधर्म काय, याबद्दलची एक माहिती तुम्हाला ह्या अर्ध्या प्रेझेंटेशन मध्ये झाली. यानंतर आता माझे सहकारी श्री विनोद उबरांडे या तुम्हाला ह्या मिलेट्स बद्दल काही एकदम वेगळ्या पद्धतीची माहिती या ठिकाणी सांगतील. विनोद. धन्यवाद डॉक्टर गोपाल.
उपस्थित सर्व पाहुणे, अतिथी आणि विद्यार्थी. डॉक्टर गोपाल यांनी आतापर्यंत सगळ्या पिकांची माहिती आपल्याला दिली. आपण सुरू करायच्या अगोदर एकदा सगळ्यांचे गुणधर्म एक समरी पाहून घेऊया. ऑन ब्रॉड सेन्स मोठं जर बोलायचं झालं तर सगळ्यांमध्ये महत्वाचे अन्न घटक आहेत. त्याचसोबत हे मिलेट जे याच्यामध्ये भरपूर प्रोटीन्स आहेत, फॅट्स आहेत, कम्पॅरेटिव्हली कार्बोहायड्रेट कमी आहेत. आणि ते कार्बोहायड्रेट कमी असल्यामुळे आपल्या शरीरामध्ये सगळ्यात जास्त आता जो प्रॉब्लेम आहे, ऑलमोस्ट आपली 70 to 80% पॉप्युलेशन ही डायबिटिक कडे चालली आहे. तर तो एक प्रॉब्लेम आपण मिलेट्सनी टॅकल करू शकतो. बरेचसे जे तृणधान्य आहेत, लघु तृणधान्य, हे पचायला हलकी असतात. प्लस जसं बाजरी सारखं आहे तर बाजरीमध्ये फॅट पर्सेंटेज जास्त आहे. थंडीमध्ये जास्त खातात जसं आपण बोलतो. शरीरासाठी ज्यांना फॅट आवश्यक आहे त्यांच्यासाठी अतिशय उत्तम आहे. पण ज्यांना हार्टचे वगैरे प्रॉब्लेम्स आहेत त्यांनी बाजरी खाणं थोडं अवॉइड केलेलं किंवा कमी खाल्लेलं उत्तम. त्यासोबत याच्यामध्ये एक नवीन राजगिरा म्हणून आहे, अॅमॅरंथ, तांबडी भाजी, लाल भाजी किंवा मग हिरवी भाजी पण येते राजगिरा. तर तो पण इथे एक छोटा एक मिलेट आहे. या सगळ्यांचा उपयोग वेगवेगळे पदार्थ बनवण्यासाठी आपण करू शकतो आणि याला आपल्या आहारात घेऊ शकतो. जर यांची पौष्टिक रचना जर बघितली बाकी तृणधान्यांसोबत, महत्वाचं आपण कंपॅरिझनला आपण गहू आणि तांदूळ बघूया, व्हीट आणि राईस. तर यांच्यासोबत जर कंपॅरिझन बघितली तर आपण कार्बोहायड्रेटची लेवल नेहमी कमी पाहिजे आपल्याला. कारण की ऍज अ सेड, जसं मी म्हटलं की प्रोटीन हे चांगलं असलेलं कधी जास्त. कार्बोहायड्रेट जे आहे, बरेचसे डॉक्टर सांगतायत आता की कार्ब्स कमी करा, कार्बोहायड्रेट कमी करा. कारण की त्याच्याचमुळे पुढे फॅट डिपॉझिशन आणि त्याच्याचमुळे कार्बोहायड्रेटमुळे शुगर वाढणे या सगळ्या गोष्टी होतात. त्यामुळे त्याला उत्तम पर्याय म्हणून जे लघु तृणधान्य आहेत हे आहेत. तर कार्बोहायड्रेट बऱ्यापैकी कमी आहेत. पर्ल मिलेट मध्ये बघू शकतो, फॉक्सटेल मिलेट मध्ये. त्यानंतर प्रोटीन जे आहे जवळपास तर या ज्या गोष्टी आवश्यक आहे आपल्या आरोग्यासाठी, त्याचं गहू आणि तांदूळासोबत आपण जर कंपॅरिझन बघितलं तर मिलेट्स हे एक प्रभावी पौष्टिक अन्न म्हणून आज उदयास आलेलं आहे. आणि त्याचा प्रचार प्रसार फार जोरात भारत सरकार आणि पूर्ण जगामध्ये होतोय. आपल्या आयुष्याचे लाईफस्टाईल रिलेटेड डिसीजेस जर बघितले, प्रॉब्लेम बघितले, तर त्याच्यामध्ये मिलेट्स हे एक न्यूट्रासिटिकल किंवा न्यूट्री सिरियल्स म्हणून फार मोठ्या प्रमाणात उदयास येत आहे. पुढे चालून असं होणार, तुम्ही बघितलं असणार हॉटेलमध्ये आजकाल कोणी भाकरी ऑर्डर केली तर ते चांगलं ब्लॅक चहा, काळा चहा पिणे म्हणजे एक मोठं लक्षण समजलं. कोणी काळा चहा पितोय म्हणजे तो काहीतरी उच्च ब्रू आहे.
ज्या गोष्टी पहिले गरिबांचं अन्न म्हणायचे, ज्वारी बाजरी, आज जर कोणी हॉटेलमध्ये ज्वारी बाजरी जर ऑर्डर केली एखाद्या सेलिब्रिटीने तर त्याला फार मोठा दर्जा प्राप्त झालाय. तर थोडक्यात आपलं जे होतं ते आरोग्यदायी होतं. मध्ये गहू आणि तांदूळ आपल्याला पोट भरणं आवश्यक होतं म्हणून हरित क्रांती आली. पण जेव्हा आता आपण सफिशियंट आहे, आपल्याजवळ अन्नधान्य सफिशियंट आहे, त्यावेळेस आपण आरोग्याचाही विचार करणं आवश्यक आहे. त्याच्यामुळे मिलेट्सला हे महत्वाचं स्थान प्राप्त झालेलं आहे आणि याच्या पुढे होणार आहे. तर याच्यामध्ये डॉक्टर गोपाल महाजन यांनी बऱ्याच प्रकारे सगळ्या गोष्टी कव्हर केल्यात. एक महत्वाची गोष्ट उच्च तृप्ती निर्देशांक म्हणजे सॅटिएटी इंडेक्स म्हणतात. एक ऑस्ट्रेलियन सायंटिस्ट आहे, त्याने सांगितलंय की तुम्ही किती खाल्लं तर भूक भागते. ओके, त्याच्यासाठी त्याने एक निर्देशांक डेव्हलप केला. तर मिलेट जे आहे, जेवढे काही ज्वारी बाजरी किंवा वरी असेल किंवा रागी असेल, हे खाल्ल्यानंतर त्यांनी कंपॅरिझन सांगितलं. जर तुम्ही एक वाटी जर कोणतंही हे लघु तृणधान्य जर खाल्लं, त्याच्यामुळे जे तुमचं पोट भरेल तेवढं पोट भरण्यासाठी किंवा तेवढं तुम्हाला वाटण्यासाठी की माझं पोट भरलंय, तेवढं सेम फिलिंग येण्यासाठी तुम्हाला 1.3 किंवा जवळपास 1.5 वाटी भात खावा लागेल. याचा अर्थ काय आहे की जवळपास 1.5 पट जास्त तुम्हाला दुसरं अन्न खावं लागतं मिलेट्स पेक्षा. याचा दुसरा अर्थ असा की तुम्ही जास्त अन्न खाल्ल्यानंतरच तुम्हाला पोट भरलेलं असं वाटेल. मिलेट्स हे कमी लागतात, म्हणजे तुम्हाला कमी जेवल्यामध्ये तुम्हाला पोट भरल्याची फिलिंग येणार आणि जास्त जेवणामुळे जे विकार जडतात ते विकार होणार नाहीत. हा एक सगळ्यात महत्वाचा फायदा मिलेट्समध्ये, याला सॅटिएटी इंडेक्स म्हणतात. तर जवळपास 1.5 पट अन्न आपल्याला जास्त खावं लागतं जर आपण फक्त भात आणि गहू खाल्ला तर कमी जेवणामध्ये पोट भरू शकतं. जे अंडर प्रिव्हिलेज कंट्री आहेत, एकदम गरीब देश आहेत, त्यांच्यासाठी जर आपण मिलेट आणि मिलेटचं प्रोडक्शन वाढवलं आणि त्यांना जर पोहोचवलं तर कुणी उपाशी नाही मरणार, उपाशी राहणार नाही. तर हंगर कंट्रोल करण्यासाठी हा एक मोठा पर्याय जगामध्ये उपलब्ध आहे. त्याचसोबत जसं मी सांगितलं की कार्बोहायड्रेट आणि त्याचं डायरेक्ट रिलेशन तुमच्या ग्लुकोज सोबत आहे, शुगर सोबत आहे. तर त्याला जीआय म्हणतात, ग्लायसेमिक इंडेक्स. ग्लायसेमिक इंडेक्स म्हणजे रक्तातील साखर. तर आता बरेचसे इथे उपस्थित असलेले मान्यवर प्लस शिक्षक आणि विद्यार्थी यांना माहित असणार आपल्या आजूबाजूला बऱ्याच जणांना शुगर असते. तर बरेच जण घरामध्ये ऑलरेडी ज्वारी बाजरी याच्यावर वळलेले आहेत. त्याचं कारण असं आहे की ग्लायसेमिक इंडेक्स जो आहे हा इमिजिएटली शूट होतो जेव्हा तुम्ही सिरियल्स खाता ज्याच्यामध्ये कार्बोहायड्रेट जास्त आहे. तर त्याला पर्याय म्हणून ज्याच्यामध्ये कमी कार्बोहायड्रेट आहे ते जर तृणधान्य आपण खाल्ले, लघु तृणधान्य, तर आपला ग्लायसेमिक इंडेक्स कंट्रोलमध्ये राहू शकतो आणि डायबिटीज कंट्रोलमध्ये राहू शकतो. तर तो एक महत्वाचा फायदा आहे याच्यासोबत आहे. हृदयासाठी चांगले जे एचडीएल असतं ते चांगलं असतं आणि एलडीएल लो म्हणजे हाय डेन्सिटी लिपिड जे असतात त्याच्यापेक्षा लो डेन्सिटी जे लिपिड्स असतात ते चांगले असतात बॉडी. एचडीएल चांगले असतं तर एलडीएल कमी करण्यासाठी हे मदत करतात. त्यासोबत आतड्यांसाठी का बरं चांगले, कारण की याच्यामध्ये भरपूर डायटरी फायबर आहे. कॉन्स्टिपेशनचा त्रास बऱ्याच जणांना होतो बरोबर, जर फायबर नसले तर ज्वारी बाजरी वगैरे जर खाल्ले त्याच्यामध्ये हाय डायटरी फायबर आहे तर अन्न पचण्यासाठी चांगली मदत होते आणि पोट साफ होण्यासाठी पण मदत होते. आणि ऑफकोर्स मधुमेह आणि लठ्ठपणा जो प्रॉब्लेम आहे जगासमोर तो पण कमी होण्यासाठी या मिलेट्सनी लघु तृणधान्यांनी मदत होऊ शकते. सेम गोष्ट ग्लायसेमिक इंडेक्स याच्यामध्ये आपण बघू शकतो की पर्ल मिलेटचा एकदम कमी आहे, फॉक्सटेल मिलेटचा एकदम कमी आहे कम्पेअर टू खाली व्हीट आणि राईस. तुम्ही बघा गहू आणि तांदूळ खाल्ल्यानंतर आपली शुगर एकदम फास्ट वाढू शकते कम्पेरेटिव्ह टू बाजरी आणि दुसरे फॉक्सटेल मिलेट वगैरे खाल्ल्यानंतर. आता शेतकरी म्हणून जर आपण विचार केला तर सगळ्यात मोठा प्रॉब्लेम जगासमोर पाण्याचा आहे. आपल्याला माहित आहे की पाणी वाचवण्यासाठी पूर्ण जगामध्ये बरेचसे प्रोग्राम चालवले जात आहे, अवेअरनेस प्रोग्राम आहे, जागृती म्हणजे जनजागृती केल्या जाते. शेती हा एक असा व्यवसाय ज्याला आपल्या पिण्याच्या पाण्याचा जो उपलब्ध साठा आहे जगातला त्याच्यापैकी 80 ते 90% वर पाणी हे शेतीसाठी वापरलं जात आहे. जे पिण्याचं पाणी आहे, गोडं पाणी म्हणतो आपण, हे पाणी बरेच पिकांना 1 किलो धान्य प्रोड्यूस करण्यासाठी ज्या प्रमाणात लागतं त्या प्रमाणामध्ये जर आपण मिलेट्स मध्ये म्हटलं तर मिलेट्सला 1 kg मिलेट तयार करण्यासाठी फक्त 1000 ते 1200 लिटर पाणी लागतं. जर तुम्ही गव्हासाठी, राईससाठी, व्हीटसाठी, शुगरकेन साठी बघितलं तर तेच 1 किलो अन्न तयार करण्यासाठी लागणाऱ्या पाण्याची डिमांड जी आहे, रिक्वायरमेंट ती खूप जास्त आहे. तर हे मिलेट जे आहेत, आपण जेव्हा वैश्विक ग्लोबल वॉर्मिंग म्हणतो आणि क्लायमेट चेंज म्हणतो, हे प्रॉब्लेम
आता पुढे नाही आहेत, आपण ऑलरेडी त्या क्लायमेट चेंज मध्ये आहे, ग्लोबल वॉर्मिंग मध्ये आहे, निसर्ग बदललाय. आंब्याला जेव्हा मोहर लागायचा, लहानपणी मला माहित आहे ऑक्टोबर नोव्हेंबर नंतर नोव्हेंबरमध्ये मोहर लागायचा आणि ऍट ए टाइम एका वेळेला कैऱ्या यायच्या, एका वेळेला एक आंबा पिकला म्हणजे सगळा आंबा उतरवायचे. हे लहानपणापासूनच आपण पाहिलेलं एक चित्र आहे. आज एकाच आंब्यावर नोव्हेंबरला फुलोरा येतो, त्याच्यावर कैऱ्या येतात, जानेवारीमध्ये परत त्याच्यावर फुलं येतात, परत त्याच्यावर कैऱ्या येतात. निसर्ग बदल हा दूर नाही, आपण ऑलरेडी क्लायमेट चेंज आणि ग्लोबल वॉर्मिंग मध्ये आहे. तर या सगळ्या प्रॉब्लेम मध्ये जेव्हा पाण्याचं प्रॉब्लेम आहे, दुष्काळ आहे आणि आपण ड्रॉट रेजिस्टंट व्हरायटीकडे जाण्याचा प्रयत्न करतोय, तेव्हा हे जे पिकं आहेत मिलेट्स, हे त्या परिस्थितीसाठी सगळ्यात महत्वाचा अल्टरनेटिव्ह म्हणून आपल्या समोर उपलब्ध आहेत. आणि अल्टरनेटिव्ह फक्त जबरदस्ती म्हणून नाही, कारण त्याची डिमांड पण आहे. आज समाजामध्ये एवढी जागरूकता झाली आहे की मिलेट हे गरिबांचं पीक नाही राहिलं, त्याला श्रीमंत, उच्चभ्रू आणि ज्यांना आरोग्याबद्दल जागरूकता आहे ते सगळे मिलेट खाण्यासाठी आज शोधतील. आज तुम्ही मोठ्या मोठ्या शहरांमध्ये, मॉल्स मध्ये जाऊन बघा, मिलेटचे 1-1 किलोचे दर काय आहेत. तर विद्यार्थी इथे आहेत, स्पेशली विद्यार्थ्यांना मी सांगू इच्छितो की हे जर तुम्ही बघितलं तर उद्याचे भविष्य तुम्ही शेती व्यवसायात जा किंवा मिलेटशी रिलेटेड एखाद्या बिझनेसमध्ये किंवा ऑन्टरप्रिनरशिप, व्यावसायिक व्हा, त्याच्यामध्ये भरपूर स्कोप आहे विद्यार्थ्यांना पण. तर आपण आतापर्यंत बोललोय, पण जसं आपण आता प्रकर्षाने म्हणतोय की आंतरराष्ट्रीय मिलेट वर्ष आपण साजरं केलंय किंवा आपण एक जनजागृती केली आहे, तरी बऱ्याचशा गोष्टींची अजून गरज आहे. जसं बरेच तुमचे प्रश्न असतील की आम्ही गहू तांदूळ खातो किंवा बाकी आपण डाळ भात खातो, अचानक मिलेट खायला सुरुवात केली तर पोट खराब होईल, बरोबर? अचानक मिलेट खायला सुरुवात केली तर पचेल की नाही पचेल? तर या खरोखर संशोधनाच्या गोष्टी आहेत. जनरली असं म्हटलं जातं की मिलेट्स भिजवून, एक रात्र भिजवून मग दुसऱ्या दिवशी शिजवून खायला पाहिजे. त्याच्यामध्ये जे आपण म्हणतो की निगेटिव्ह काही एलिमेंट्स असतात ते न्यूट्रलाइज होतात एक दिवस भिजवल्याने. असंही म्हटलं जातं की सगळे मिलेट्स एकत्र करून खायला नाही पाहिजे, कारण प्रत्येकाचा पचन जो निर्देशांक आहे तो वेगवेगळा आहे. सगळे मिलेट्स एकत्र नाही करायला पाहिजे. तर या सगळ्या संशोधनाच्या गोष्टी आहेत, त्याच्यामुळे याच्यामध्ये बऱ्याच संशोधन व्हायला वाव आहे. जसं की आतड्यामध्ये मायक्रोबायोम, प्रत्येकाच्या शरीरामध्ये मिलेट्स गेल्यानंतर त्याची पचन कसं होतं, शरीरातले मायक्रोब जे आपले अन्न पचवतात ते आपल्या ऑलरेडी एका जेवणाला अडॉप्ट झालेले आहेत, आपण जे रोज खातो त्याला. अचानक आपण मिलेट सुरू केलं तर तुमचं पचन संस्थेवर काय परिणाम होईल तो एक संशोधनाचा विषय आहे. त्याचसोबत उपलब्धता. आता अचानक मिलेट आला आणि आम्ही रिसर्च इन्स्टिट्यूट मध्ये आम्हाला माहिती आहे बरेचसे शेतकरी अप्रोच करतात अचानक की विद्यापीठांमध्ये झालं, देशाच्या पातळीवर. तर ही जी उपलब्धता आहे, व्हेरायटी, वेगवेगळ्या व्हेरिएशन किंवा अवेलेबल डायव्हर्सिटी या मिलेट्स मध्ये, तर त्याचं जतन करणं ही आवश्यक आहे पुढच्या पिढीसाठी. त्याचसोबत शरीरावर त्याचा स्वीकृत म्हणजे काय ते घटक आहेत ते ऍक्सेप्ट होतात की काही जणांना अलर्जिक आहे, त्याच्यावरही संशोधन होणं आवश्यक आहे. आणि जगामध्ये ज्या प्रमुख समस्या आहेत त्याच्यावर हे एक कशा प्रकारे सोल्युशन होऊ शकतं मिलेट, त्याच्यातही संशोधनाची गरज आहे. जसं पोषण सुरक्षा, मी जसं सुरुवातीला सांगितलं की कमी अन्नामध्ये पोट भरू शकतं आणि मल्टी न्यूट्रिएंट असल्यामुळे न्यूट्री सिरियल्स म्हणून याचा आपण प्रमोट करू शकतो. अन्नाची नासाडी थांबवू शकतो. हवामान अनुकूलता, जसं मी सांगितलं की कमी पाण्यात येतात हे, याला जास्त बघा तुम्ही, जसं भात आहे किंवा गहू आहे याच्यावर भरपूर स्प्रेइंग होतं, पेस्टिसाइड वगैरे. पण कम्पॅरेटिव्हली जे मिलेट्स आहेत, जे आपण लघु तृणधान्य म्हणतो, शेतकरी बऱ्याच ठिकाणी बिना खताच्या, बिना औषधीच्या ते पिकं घेतात, कमी पाण्यावर किंवा एकाच पाण्यावर. तर ते एक चांगला पर्याय म्हणून या ग्लोबल वॉर्मिंग मध्ये किंवा बदलत्या हवामानामध्ये आपल्या समोर आहे. त्याचसोबत संपूर्ण मूल्य शृंखला, आपण त्याला कम्प्लीट व्हॅल्यू चेन म्हणतो. आता मिलेट लावायचं तर फक्त मिलेट लावून नाही चालणार. शेतकरी जो आहे त्याला बियाणं उपलब्ध करून दिल्यापासून ते पीक कसं लावायचं, पूर्ण पॅकेज ऑफ प्रॅक्टिस त्या मिलेटचं, ते पॅकेज ऑफ प्रॅक्टिस नंतर त्याची हार्वेस्टिंग नंतर त्याची पॅकिंग, त्याच्यानंतर त्याची प्रोसेसिंग आणि त्याची मार्केटिंग, याला कम्प्लीट व्हॅल्यू चेन जोपर्यंत आपण डेव्हलप करून देणार नाही शेतकऱ्याला, व्यावसायिकांना, तोपर्यंत फक्त मिलेट लावून फायदा नाहीये. त्याची जनजागरूकता तेवढीच महत्वाची आहे आणि त्याची कम्प्लीट व्हॅल्यू चेन इस्टॅब्लिश करणं तेवढीच महत्वाची आहे. हे सगळी गोष्टी करत असताना जसं की आता आपण बघतो जे प्रस्थापित ऑलरेडी पिकं जे आहेत, समजा गहू आहे, तांदूळ आहे, ज्वारी आहे, याच्यासाठी सगळी मशिनरी उपलब्ध आहे, बरोबर? सगळ्या मशिनरी उपलब्ध आहे लावण्यापासून ते काढण्यापर्यंत. पण हे जे मिलेट्स आहेत त्याच्या आकारामुळे आणि याच्या साईजमुळे सगळ्या ठिकाणी त्या तशा मशीन उपलब्ध नाही आहेत.
तर ती प्रोसेसिंग किंवा त्याचं पीठ बनवायचं असेल तर त्या स्पेशल मशीन्स किंवा त्याला पण भरपूर स्कोप आहे. इथे विज्ञान परिषद होत आहे, बाल वैज्ञानिक इथे आहेत. तर हा एक महत्वाचा विषय आहे की या सगळ्या मिलेट्सला प्रोसेस करण्यासाठी वेगवेगळ्या प्रकारचे मशीन कशा प्रकारे आपण डेव्हलप करू शकतो आणि शेतकऱ्याला देऊ शकतो किंवा जे काही व्यावसायिक ग्रुप आहेत शेतकऱ्यांचे त्यांना आपण मदत करू शकतो. तर त्याची एक नितांत आवश्यकता आहे. आणि गुंतवणूक ऑब्व्हियस, जेव्हा एखादा व्यवसाय येतो त्याच्यामध्ये गुंतवणूक आहे आणि जर काही शेतकरी सोबत येऊन करत असतील किंवा काही विद्यार्थी असतील किंवा काही नवीन बिझनेस करण्याची इच्छा असणारे तरुण असतील तर त्यांना वाव देण्यासाठी किंवा त्यांना प्रोत्साहित करण्यासाठी शासनामार्फत गैरशासन संस्थांमार्फत त्याच्यामध्ये गुंतवणूक फायनान्शियल इन्व्हेस्टमेंट करणं आवश्यक आहे, सो दॅट त्या उद्योगाला प्रेरणा मिळेल. तर गुंतवणुकीची पण भरपूर आवश्यकता आहे. डॉक्टर खादरवल्ली, मी काही जनरल नॉलेज आहे मिलेट्सवर आपण बोलत आहे, आपण आरोग्याबद्दल पौष्टिकतेबद्दल बोललोय, पण आपण मिलेट्स बद्दल बोलत आहे म्हणून इथे उपस्थित सगळ्यांना माहिती होणं आवश्यक आहे हे चेहरे ज्यांनी मिलेटसाठी आपलं पूर्ण आयुष्य वाहिलं किंवा त्याच्यामध्ये त्यांनी काम केलं. डॉक्टर खादरवल्ली हे एक वैज्ञानिक आहेत, फूड न्यूट्रिशनल एक्सपर्ट्स आहेत, ज्यांना भारत सरकारने 2023 मध्ये आपला चौथा सर्वोच्च बहुमान पद्मश्री देऊन गौरवले. हे म्हैसूर स्थित एक न्यूट्रिशनिस्ट आहेत ज्यांनी आरोग्यासाठी हेल्थसाठी मिलेट्स किती आवश्यक आहेत याचा प्रचार प्रसार करत आपलं पूर्ण आयुष्य घातलं आणि ते लोकांना चांगल्या लाईफस्टाईल मध्ये मिलेट्स कसा उपयोगी ठरू शकतो आयुष्यासाठी, स्पेशली अँटी डायबेटिक प्रॉपर्टीज साठी, तर त्याचा त्यांनी प्रचार प्रसार केला आणि भारत सरकारने त्यांना पद्मश्रीने गौरवले. त्याचसोबत हे बऱ्याच जणांना हा फोटो मागच्या 1 वर्षामध्ये पाहिला असेल, विद्यार्थ्यांना स्पेशली, की हम क्या कर सकते हैं, है ना, मी काय करू शकतो. शी इज लाहिरीबाई. लाहिरीबाई एक दिंडोरी जिल्हा जो आहे मध्य प्रदेश तिथल्या एका आदिवासी पाड्यामधली एक महिला आहे, आदिवासी महिला, जिने कोणत्याही पद्मश्रीसाठी किंवा कोणत्याही बहुमानासाठी तिने काम नाही केलं. तिचा छंद म्हणून तिने जवळपास 150 पेक्षा जास्त वाण या लघु तृणधान्यांचे जपले. आपण ज्याला गावरान बी म्हणतो ते गावरान बी तिने जपलं. जवळपास 350 ते 400 शेतकऱ्यांना ती बऱ्याच वर्षापासून ते जतन केलेलं बी देत होती. दरवर्षी लावून परत रिप्रोड्यूस करत होती की त्याची व्हायबिलिटी, त्या सीडची व्हायबिलिटी राहायला पाहिजे म्हणून दरवर्षी ते उगवून परत नवीन बी तयार करून वाटप करत होती. जवळपास आजूबाजूच्या 25-30 खेड्यांमध्ये 300-350 शेतकऱ्यांना तिने ते बी कंटिन्यू दिलं. आणि आपण ज्याला म्हणतो की जैवविविधता, काय झालं मागच्या कित्येक वर्षांमध्ये आपलं सायंटिफिक, आम्ही रिसर्च ऑर्गनायझेशन मध्ये आहे किंवा कृषी विद्यापीठ आहे, जेव्हा आपल्याला आपण म्हणतो की उत्पादन पाहिजे, त्यावेळेला व्हेन वी सिलेक्ट, आम्ही जेव्हा 100 जेव्हा आमच्याकडे जाती आहे त्याच्यापैकी आम्ही स्क्रीनिंग करत करत एकावर येतो, बरोबर. मग त्या सिलेक्शन प्रोसेस असेल किंवा ब्रीडिंग क्रॉसिंग करून वगैरे आम्ही 1-2 वर येतो शॉर्टलिस्ट कडून. या प्रोसेसमध्ये काय होतं, 80-90-95% ज्या उरलेल्या जाती आहेत किंवा उरलेले जे व्हेरिएशन आहे, विविधता आहे, ती बाजूला पडते आणि त्याच्याकडे लक्ष राहत नाही आणि बऱ्याच वेळेला ती नष्ट होते ती विविधता. तर एक कन्झर्वेशन ऑफ जर्म प्लाझम म्हणतो आम्ही याला इंग्लिशमध्ये. तर ही जैवविविधतेचं म्हणजे त्याला कन्झर्व करणे, त्याचं संवर्धन करणे ही पण फार मोठी आवश्यकता आहे. कारण की बदलत्या हवामानानुसार तुम्हाला कधीही ते जुनं बी लागू शकतं गावरान, जे की फार कठीण परिस्थितीमध्ये तग धरत होतं, कठीण परिस्थितीमध्येही ते उत्पन्न देत होतं. तर त्याच्यासाठी भारत सरकारने लाहिरीबाई यांना एक रिकॉग्निशन दिलं आणि जेव्हा आंतरराष्ट्रीय मिलेट इयर 2023 म्हणून घोषित झालं तर भारत देशाचे ब्रँड अँबॅसेडर म्हणून जागतिक लेवलला लाहिरीबाईंना एक ओळख देण्यात आली भारत सरकारकडून. तर त्यांना आपण पारंपरिक वाण जपणारी लघु तृणधान्यांची राणी म्हणूनही ओळखलं जातं. त्यासोबत आदरणीय पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांनी 18 मार्च 2023 रोजी ICAR भारतीय कृषी अनुसंधान परिषद दिल्ली कॅम्पसमध्ये एक जागतिक लघु तृणधान्य परिषदेचं आयोजन करण्यात आलं होतं, जिथे पूर्ण देशातून रिप्रेझेंटेटिव्ह आले होते. आणि भारताने हा प्रोग्राम एक फ्लॅगशिप प्रोग्राम म्हणून राबवला पूर्ण वर्षभर. तुम्ही बघितलं असेल, शाळा, कॉलेजेस, ऑफिसेस, सगळ्या मिनिस्ट्री, इव्हन भारत सरकारने G20 दरम्यान बऱ्याच ठिकाणी मिलेट बुफेचं आयोजन केलं. मिलेटचं बुफे, मिलेट डिनर, मिलेट ब्रेकफास्ट,
तर नॅशनलच नाही, इंटरनॅशनल लेवलवर मिलेटला भारताने फार मोठ्या प्रमाणात प्रमोट केलंय. कारण की जसं डॉक्टर महाजन यांनी सांगितलं, जागतिक स्थिती बघता आफ्रिकेनंतर आशिया खंडामध्ये भारत 80% प्रोड्यूस करतो. आपल्या तरुणांना, आपल्या शेतकऱ्यांना जे म्हणतो ना आपण की जे पहिले गरीबाचं समजलं जायचं, आता ते श्रीमंताचं आहे. गहू तुम्हाला 20, 25, 30 रुपये किलो भेटून जाईल, पण मिलेट तुम्ही बघा खरोखर मॉलमध्ये किंवा त्याच्यामध्ये पॅकेट्समध्ये 80, 90 रुपये किलो, त्याचं पीठ 120 रुपये किलो, अशा या रेटला मिलेट्स गेलेत. तर त्याच्यामध्ये शेतकऱ्यांचं वैभव आपण वाढवू शकतो, तशा प्रकारचं हे पीक आहे. तर या जे परिषद होती यावेळेला भारत सरकारने एक स्मृती म्हणून एक 75 रुपयाचा कॉइन आणि स्टॅम्प रिलीज केला, प्लस काही एन्व्हलप कव्हर्स पण रिलीज केले. जसं आपण म्हणतो की एक अॅग्रो फॉरेस्ट्री कन्सेप्ट आहे, म्हणजे शेतीसोबत वनशेती, त्याच्यामध्ये पण मिलेट अत्यंत आरामशीर येऊ शकतं. कारण की मिलेट हे जनरली सिरियल्स, आणि सिरियल्स हे जे आहे थोडक्यात आपण फॅमिली जर याची बघितली नातेवाईक, तर गवताच्या फॅमिलीशी येत आहे. गहू, तांदूळ, मिलेट्स हे सगळे गवताच्या फॅमिलीशी रिलेट आहे, पोएसी म्हणतात त्याला. तर त्या फॅमिलीची पिकं आहेत हे. तर हे पिकं ना फॉरेस्ट पिकांसोबत पण अतिशय उत्तम पद्धतीने येतात. आणि मिलेट हे जनरली आपण दाट पेरतो कोणतेही तृणधान्य, लघु तृणधान्य, तर जमिनीची धूप होण्यापासून पण वाचवतात. जसं डॉक्टर महाजननी सांगितले C4 पिकं आहेत, तर ते जास्तीत जास्त चारा तयार करतात. आणि जेव्हा जास्तीत जास्त चारा तयार करतात याचा अर्थ ते जास्तीत जास्त कार्बन डायऑक्साईड पृथक्करण कॅप्चर करतात निसर्गामधला. तर बऱ्याच अंशी अॅग्रो फॉरेस्ट्रीमध्ये पण मिलेट हे एकदम सक्सेसफुल पीक आहे, होऊ शकतं. ही आमच्या संस्थेबद्दल जस्ट आम्ही भारतीय कृषी अनुसंधान परिषदेचे पूर्ण भारतामध्ये ICARचे जवळपास 113 रिसर्च इन्स्टिट्यूट्स आहेत, ज्याच्यामधलं एक इन्स्टिट्यूट तुमच्या शेजारी गोव्यामध्ये, ओल्ड गोव्यामध्ये आहे, ज्याचं नाव भारतीय केंद्रीय तटीय कृषी अनुसंधान संस्थान आहे. आम्ही सेंट्रल कोस्टल ऍग्रिकल्चर रिसर्च इन्स्टिट्यूट, आम्ही किनारपट्टीवर जे काही शेती आणि शेतीशी निगडीत व्यवसाय आहे त्याच्याबद्दल आमच्याकडे संशोधन होतं. आम्ही जेवढ्या जोराने भारत सरकारने पूर्ण जगामध्ये मिलेट इयर सेलिब्रेट केलं, तेवढ्याच जोराने, तेवढ्याच उमेदीने आम्ही आणि आमच्या स्टाफने हे वर्षभर सेलिब्रेट केलं. त्याच्यामध्ये भारत सरकारने जसं लाहिरीबाईंना नॉमिनेट केलं पूर्ण देशाचा अँबॅसेडर म्हणून, तसं गोव्यामध्ये एक अतिशय उत्कृष्ट उदाहरण श्री दिलीप सावईकरजी आणि त्यांच्या धर्मपत्नी या दोघांनी मिलेट बद्दल बरचसं काम हे स्वतः करतायत. तर त्यांना आयडेंटिफाय करून आम्ही त्यांना गोव्यासाठी ब्रँड अँबॅसेडर म्हणून नियुक्त केलं. आणि त्यांना जो काही सपोर्ट आमच्या रिसर्च आणि एक्सटेन्शन थ्रू पाहिजे तो आमच्या ऑफिसमधून आम्ही त्यांना देतोय. म्हणजे फक्त एकच पर्पज आहे की त्यांना बघून बाकी शेतकऱ्यांनी पण प्रेरित व्हावं, बाकी जे तरुण आहेत त्यांनी पण प्रेरित व्हावं. हे स्वतः मिलेटच्या प्रोडक्शन पासून ते प्रोसेसिंग पर्यंत त्यांच्या अडचणीत ऐकल्या आम्ही, आणि त्याच अडचणी आता विद्यार्थी इथं बाल वैज्ञानिक आहेत आपण म्हणतो. सगळ्यात महत्वाचं काय आहे की चक्की, आता हे एवढं मोठं त्यांना आम्ही ते एवढ्या मिलेट्सला प्रोसेस करतात, पीठ बनवतात, पण त्यांना खरी अडचण आहे की प्रत्येक मिलेटसाठी वेगवेगळी चक्की लागते. तर त्या अवेलेबल नव्हत्या मार्केटमध्ये. तर इथून सुरुवात आहे, जे मी व्हॅल्यू चेनची गोष्ट केली, फक्त प्रोडक्शनच नाही, लास्ट मार्केटिंग पर्यंत प्रोसेसिंग पासून त्याच्यामध्ये भरपूर स्कोप आहे. तरुण असतील, बाल वैज्ञानिक असतील, ते त्याच्याकडे वळू शकतात. आमचं इन्स्टिट्यूटने मागच्या वर्षभरात या प्रोग्राम सारखे जवळपास 15 प्रोग्राम डेडिकेटेड स्पेशली फॉर मिलेट्स केलेत गोवा राज्यामध्ये आणि आजूबाजूच्या राज्यांमध्ये. हे त्याचे काही क्षणचित्र. बऱ्याच कॉलेजेसमध्ये, गव्हर्नमेंट प्रोग्राम्समध्ये, इव्हन ब्युरोक्रॅट्स जे काही आलेत, भारत सरकारचं एक अंडर सेक्रेटरीचं मंत्रालय, सेक्रेटरीएट पार्लमेंटरी कमिटी मधून आलेल, त्यांना पण आम्ही एक मिलेटचा एक मोठा प्रोग्राम आयोजित केला. नंतर हिंदी प्रतियोगिता किंवा आम्ही जेही प्रोग्राम्स आहेत आमचे, त्याला आम्ही मिलेटच्या दिशेने वळवलं, जेणेकरून त्याचा प्रचार आणि प्रसार वाढवता येईल. हे विविध पदार्थ, मिलेटची इडली होऊ शकते, जशी भाकरी होते तशी इडली होऊ शकते, केकही होऊ शकतात, लाडूही होऊ शकतात. आणि तुम्ही बघा कोणत्याही प्रदर्शनामध्ये आजकाल जे महिला आहेत, लघु उद्योग आहेत, हे मिलेटचे प्रोडक्ट घेऊन पुढे येत आहेत. ज्या गोष्टीला आपण लक्ष देत नव्हतो, ज्याला दुय्यम समजत होतो, आज त्या मॉल्समध्ये विकल्या जात आहेत. आणि याचं कारणच हे आहे की या मिलेट इयरमुळे त्याला ओळख मिळाली आणि परत लोकांना आरोग्यासाठी अवेअर झालेत लोक. धन्यवाद. एवढ्या आय होप की डॉक्टर महाजन आणि मी
आम्ही पिकं आणि त्याच्यानंतर मिलेट बद्दल एक अवांतर माहिती दोन्ही देण्याचा प्रयत्न केला. स्पेशली विद्यार्थी इथे असल्यामुळे मी परत सांगेल की काय आहे, आपण ज्या प्रकारे फक्त शेतकरी म्हणून नाही, तुमचे आई वडील पण शेतकरी असू शकतात. उद्याचे तुम्ही वैज्ञानिक आहात, उद्याचे तुम्ही बिझनेसमॅन आहात, किंवा उद्याचे तुम्ही एखादे शास्त्रज्ञ सोबत तुम्ही एखाद्या विषयामध्ये पण तुम्ही एक्सपर्ट होऊ शकता. तर जिथेही जाल तिथे आपण ऍटलिस्ट आपलं जे नेटिव्ह खाद्य आहे आपलं, आपण जे खायचो, पहिले आपण ज्वारी बाजरीच खायचो. त्याच्यानंतर जेव्हा गहू तांदूळ आले त्याच्यानंतर आपण हे मागे पडलं. पण आज गरज आहे, तर याला आपण असं करू शकतो, ऍटलिस्ट घरापासून सुरुवात करू शकतो की मिलेट्सला आपल्या आहारामध्ये थोडं का होईना ज्वारी सुरू करू शकतो, बाजरी सुरू करू शकतो. ज्याचा त्रास होईल त्याने त्याच्याबद्दल अजून संशोधन करून डॉक्टरांना, आहार तज्ञांना भेटू शकतो. पण त्रासापेक्षा फायदाच जास्त आहे आणि त्याच्यामुळे जागतिक लेवलला मिलेट्सला एक वेगळी ओळख प्राप्त झालेली आहे. तर एवढे बोलून मी आयोजकांचे आणि सर्व उपस्थित विद्यार्थी, आयोजक, पाहुणे यांचं आभार व्यक्त करतो. तुम्ही आम्हाला बोलवलं आणि संधी दिली इथे तुमच्यासोबत बोलण्याची, त्याच्याबद्दल धन्यवाद. धन्यवाद. धन्यवाद डॉक्टर गोपाळ महाजन सर आणि माननीय श्री विनोद उभरदांडे सर. आपण या ठिकाणी मुलांचे काही प्रश्न घेऊया. मुलांना आता जे व्याख्यान झालेलं आहे, मार्गदर्शन जे झालेलं आहे, त्याच्या संदर्भात काही विचारायचं असेल, अधिक जाणून घ्यायचं असेल तर एक 2-4 विद्यार्थ्यांचे आपण प्रातिनिधिक स्वरूपात प्रश्न घेऊया. पटकन पुढे या आणि प्रश्न विचारा. विद्यार्थी किंवा शिक्षक जर प्रश्न विचारायचा असेल तर कृपया पुढे या. माझाच एक प्रश्न आहे मॅडम. खर तर साहेब, मिलेटची माहिती देत असताना खूप छान तुम्ही या कडधान्यांचा किंवा आपण जी भरडून वापरतो साध्या व्याख्येमध्ये तुम्ही त्याचं वर्णन केलं. माझ्या असं ऐकिवात किंवा बघण्यात येत असतं नेहमीच्या ह्याच्यामध्ये की शुगर पेशंट जे आहेत ते विशेष करून भात खात नाहीत पण चपाती खाताना दिसतात. तुम्ही ग्लायसेमिक इंडेक्स बद्दल जे बोललात त्याच्यामध्ये नेमका अजून अवेअरनेस झाला नाही म्हणून चपाती खातात की तो काय म्हणावं, म्हणजे भात खाल्ल्यानंतर त्यांना शुगर जास्त म्हणजे कंट्रोलमध्ये राहणार नाही पण चपाती खाल्ल्यानंतर मात्र कंट्रोलमध्ये राहू शकते असं एक वाटतं. ते काय वाटतं तुम्हाला? नाही, जसं आपण आकडे पाहिले, आपण स्टॅटिस्टिक वर बोलूया. आकडे जसं पाहिले तर भात आणि तांदूळ ऑलमोस्ट दोघांमध्ये कार्बोहायड्रेट व्हेरी हाय आहे आणि दोघांमुळे शुगर वाढते. सगळ्या कार्बोहायड्रेट्समुळे शुगर वाढते आणि सिरियल्स आर मिंट फॉर कार्बोहायड्रेट. आपल्याला माहित आहे की सिरियल्स म्हणजे कार्बोहायड्रेट, पल्सेस म्हणजे कडधान्य म्हणजे प्रोटीन. असं आपल्याला एक जनरल थंब रूल एक शाळेमध्ये पण आपण शिकलोय की कडधान्य म्हणजे प्रोटीन आणि तृणधान्य म्हणजे कार्बोहायड्रेट, कर्बोदके. तर कार्बोहायड्रेट जे देणारे तृणधान्य आहेत त्याच्यापैकी गहू आणि तांदूळापेक्षा कमी या मिलेट्स मध्ये आहे. तर मला असं वाटतं की चपातीवर शिफ्ट झाल्यापेक्षा जर मिलेट्सकडे शिफ्ट झाले तर जास्त फायदा होईल. अजून जर कुणाला काही प्रश्न असतील तर पुढे या कृपया. धन्यवाद. अजून एक माहिती देतो छोटीशी. भारतामध्ये मिलेटसाठी स्पेशल एक संस्था आहे. जसं ICAR चे मी सांगितलं की भारतीय कृषी अनुसंधान परिषदेचे 113 इन्स्टिट्यूट आहेत आणि तुम्ही कोणत्याही पिकाचं नाव घ्या त्याच्यासाठी एक पूर्ण इन्स्टिट्यूट उभं आहे. विद्यापीठांसारखे मोठे मोठे इन्स्टिट्यूट आहेत भातासाठी, गव्हासाठी, सोयाबीनसाठी. तसं मिलेटसाठी म्हणून इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ मिलेट रिसर्च IIMR हे हैदराबाद येथे स्थित आहे आणि त्याला आता सेंटर ऑफ एक्सलन्सचा इंटरनॅशनल लेवलचा दर्जा मिळाला या आंतरराष्ट्रीय मिलेट इयर मध्ये. तर जस्ट एक माहिती, जनरल नॉलेज म्हणून. जर विद्यार्थी अजून काही क्वेश्चन असतील तर विचारू शकतात. आय थिंक सगळ्यांचे प्रश्न सुटलेले आहेत. धन्यवाद. सर, थँक्यू. व्याख्यानच एवढं सुंदर झालं. सगळी माहिती आपल्या दोघांच्या व्याख्यानातून आम्हाला उपलब्ध झालेली आहे. त्याच्यामुळे प्रश्न कोणालाच नसावेत इतकं सुंदर व्याख्यान झालेलं आहे. सगळीच माहिती आम्हाला उपलब्ध झाली. आपले आभार व्यक्त करण्यासाठी मी पेडणेकर मॅडमना विनंती करते. सर्वांना नमस्कार. गुड इव्हनिंग ऑल ऑफ यू. आदरणीय व्यासपीठावर उपस्थित आपले आजचे मार्गदर्शक आणि आपल्या सोबत असणारे आपल्या आतकरी मॅडम आणि त्यांचे सहकारी आणि माझे सर्व सहकारी अधिकारी, शिक्षक आणि विद्यार्थी बंधू भगिनींनो,
आज आजच्या या विषयासंदर्भात आपल्याकडे मार्गदर्शन करण्यासाठी आपल्याला लाभलेले तज्ज्ञ मार्गदर्शक म्हणजे आदरणीय महाजन सर आणि विनोद सर. सर्वप्रथम तुम्हा दोघांचे मी खूप आभार मानू इच्छिते की मिलेट विषयी तुम्ही अगदी मिलेट म्हणजे काय, कोणती धान्य त्याच्यामध्ये येतात, मग त्यांचं शास्त्रीय नाव काय आहे आणि मिलेट इंटरनॅशनल मिलेट इयर पासून नॅशनल मिलेट इयर पर्यंत आणि त्याला श्रीअन्न का म्हणतात या छोट्या छोट्या कन्सेप्ट क्लिअर केलेल्याच नाहीत तर त्याचा वापर काय आहे आणि आपल्या दैनंदिन जीवनामध्ये ते अगदी गरिबांचं नाही तर श्रीमंत धान्य झालेलं आहे किंवा श्रीमंत अन्न बनलेलं आहे इथपर्यंत त्यांनी अतिशय सुंदर कमी शब्दांमध्ये जास्त माहिती आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्याबद्दल आयोजकांच्या वतीने मी त्यांचे खूप खूप आभार मानते. अतिशय सुंदर महाजन सर, खूप छान कन्सेप्ट आणि खूप छान तुमचे एक्सप्लेनेशन्स विथ एक्झाम्पल्स आणि पूर्ण जगामध्ये त्याचं उत्पन्न कोणत्या खंडामध्ये किती टक्के होतं इथपर्यंत त्यांनी आपल्याला माहिती पुरवलेली आहे तर त्याबद्दल त्यांचे मी आभार मानते. याबरोबरच आपण सर्वजण यामध्ये सहभागी झालात आणि प्रश्नांनी उत्तर याच्यातून आपल्या शंका कुशंका विचारण्याचा प्रयत्न केलात याबद्दल तुम्हा सर्वांचेही आभार मानते आणि आजचा या विषयाचा सायन्स टॉक इथे थांबला असं मी जाहीर करते. यानंतर पुढील विषय आपणासमोर देसाई मॅडम सांगतील. धन्यवाद. धन्यवाद मॅडम.